चल बाबा धुमक देऊन येऊया टर्टर आहेत गाडी सावकाश मतलब मार टर्टरा धरतले टरायच नको कमा कम वाव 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 कधी ना बापूस तुझं चावी खाई गाडीची जड हा रे वाय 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 धुमक म्हणजे काय वाटतं धर ह्या हो ओढून का चिंता जड हा तो वाकानी जड आतो बाका कळता यांची सांगा नको म्हणा तुका मोबाईल सांगणे किशात घाल म्हणा तू अरे पण तो ह्या माका जमना ना की मोबाईल जमना नाही कसं मोबाईल तुका घेऊतो ना पॅन्ट घेतली ना सवय पॅन्ट सांगता काय वरती घेऊची सवय चल बस बस धुमक नाही पण जीव हैराण गेलाय तुमका काय सांगा टर्टरात घेऊन जाते बस कसलो हा कपळावर बसलो दांडो काय मग निवाळतो मग कोणाच्या तुझ्या मोबलार बसा मॉबलार बसा औषध गो तुझं मॉबलार बापा ह्याला काय खाता बघ कोण? बघ हा चेंडू